Join Select Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Select Academy. Admissions are now open for class 8 to 12 and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margaon, Vasco, and Porvorim. तर 20 तारखेक ही जी पहिली जी आमची हरवळीची पंचायत आहे तर ती धाकटी पंचायत 5 वॉर्ड असतात त्याच्यात. त्या 5 वॉर्डात 2 वॉर्ड हे लेडीजचे रिझर्वेशन आहेत 33% म्हणजे 2 जण. वॉर्ड नंबर 4 आणि वॉर्ड नंबर 5 हे 2 रिझर्व असतात लेडीज. आता हरवळीची तुम्ही जर सोशल कंपोजिशन तुम्ही बघितले सोशल कल्चर तर त्या भागात जे स्टॅटिस्टिक्स आम्ही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे गव्हर्नमेंटाकडून घेतात त्यानुसार सफिशियंट पॉप्युलेशनना त्याचे रिझर्वेशन तर त्याची सुद्धा एका वॉर्डात तुम्हाला 400 2000 पर्यंत वोटर आहे. टोटल एकूण 85 वोटर 2000च्या दरम्यान 2091 एका वॉर्डात 400 वोटर्स असतात त्याच प्रमाण. आता एकूण किती वोटर्स आहेत पंचायत? नाही हे म्हणजे हरवळीला 2091 Polling ward number 7 unreserved. Total voters 198 voters. एकदम कमी. No. And Motpilla ward number 6 reserved for ST. तो सगळा शेड्यूल ट्राईबचा एरिया. Total voters 340.